नमस्कार, आताची सर्वात मोठी बातमी, पुढील दोन दिवसात भाजपला बसणार दोन मोठे धक्के। एकनाथ खडसेच्या राष्ट्रवादी प्रवेशाची तारीख अखेर ठरली आहे। चला तर पाहूया नेमकी सविस्तर बातमी काय आहे। भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करणार अशी चर्चा जोरदार रंगली होती, पण अखेर आता एकनाथ खडसे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची तारीख अखेर ठरली आहे। एकनाथ खडसेच नाही तर त्यांची कन्या रोहिणी खडसे या सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करणार आहे। एकनाथ खडसे हे 22 ऑक्टोबर रोजी राष्ट्रवादीत पक्ष प्रवेश करणार आहे। राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत एकनाथ खडसे यांचा प्रवेश होणार आहे। मुंबईतील प्रदेश कार्यालयात हा प्रवेश सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे। एकनाथ खडसे यांच्या जाण्यामुळे भाजपला मोठा धक्का बसणार आहे हे निश्चित आहे, पण एकनाथ खडसे यांच्या कन्या आणि जळगाव जिल्हा बँकेच्या अध्यक्ष रोहिणी खडसे यासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष प्रवेश करून दुसरा धक्का देणार आहे। एवढंच नाही तर एकनाथ खडसे यांच्याकडून त्यांच्या समर्थकांना 22 ऑक्टोबरला 10 वाजता राष्ट्रवादी कार्यालयात येण्याचं आवाहनसुद्धा करण्यात आलं आहे अशी माहिती समोर आली आहे। विशेष म्हणजे शरद पवार यांनी सोमवारीच एकनाथ खडसे यांच्या प्रवेशाबद्दल सूचक विधान केलं होतं। एकनाथ खडसे विरोधी पक्ष नेते होते, राज्याचे अर्थमंत्री होते, एक नेता म्हणून एकनाथ खडसे यांचे मोठे योगदान आहे ते आम्ही पाहिले आहे आणि त्यामुळे त्यांचं कर्तृत्व जबाबदारी आम्ही पाहिली आहे, त्यामुळे राजकीय निर्णय काय घ्यायचा आहे तो त्यांनी पाहावा लागणार आहे असं पवार यांनी म्हटलं होतं। त्यामुळे राष्ट्रवादीकडून निर्णय झाला आहे, फक्त एकनाथ खडसेच्या निर्णयाची औपचारिकता बाकी होती, अखेर त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे। मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा। आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं महाराष्ट्र माझा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।